तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. काल रविवार होता आणि त्याचाच परिणाम सोमवारच्या संजय राऊतांच्या प्रेसमध्ये दिसला अशी खोचक टीका नितेश राणेंनी केली. पाहूयात. संजय राजाराम राऊत हा कुठला नशा करून बोलत होते याचा काय अंदाज नाही. कदाचित काल रविवार होता आणि त्याचे काही परिणाम आजच्या सकाळच्या सोमवारच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि सकाळच्या लिहिलेल्या सामनाच्या अग्रलेखमध्ये दिसत होते. उद्धव ठाकरे कधी खोटं बोलत नाही असं ठणकावून आज सकाळी उद्धवजींचा कामगार महाराष्ट्राला आणि देशाला सांगत होता. हीच हिम्मत जे जे उद्धव ठाकरेला ओळखतात, ज्यांनी उद्धव ठाकरेला चा प्रवास पाहिलेला आहे, सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य राजसाहेब असतील, असे जे काही जवळचे ठाकरे कुटुंबाचे जे जवळचे लोक होते, जेव्हा हे संजय राऊत लोकप्रभामध्ये बसून ठाकरेंच्या विरोधात आणि शिवसेनेच्या विरोधात गरळ ओकत होते, तेव्हा उद्धव ठाकरे हा किती मोठा खोटारडा आहे, खोटारडेपणामध्ये त्यांनी PhD केलेली आहे. किंबहुना मी तर असं सांगेन की खोटं बोलण्यामध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याची नोंद होईल. एवढा खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या बद्दल तो खोटं बोलतच नाही असं कोण पण नशेतच बोलू शकतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.